नमस्ते सर्वांना. तर इथे बघा मी मम्मीला हॉस्पिटलमध्ये घेऊन चाललो आहे तिचं चेकअप करायला, कारण तिला जरा बरं नाही वाटत होतं. आणि आम्ही आजची जी आहे ती अपॉइंटमेंट घेतली होती आणि ही अपॉइंटमेंट आम्हाला 2 महिन्या अगोदर घेतली, तेव्हा आज आम्हाला ती मिळाली. म्हणून मी मम्मीला घेऊन चाललो आहे. आणि ते मी कुठे घेऊन चाललो आहे तर मम्मीला मी झेन हॉस्पिटलला घेऊन चाललो आहे, जे चेंबूरला आहे. आमच्या घरापासून 15 ते 20 मिनटाच्या अंतरावर आहे. आता वाजले आहे दुपारचे 12 आणि इथे बघा मी छत्री आणि मम्मीचे जे रिपोर्ट्स आहेत ते सर्व घेऊन चाललो. इकडे मम्मीचा स्टूल रिपोर्ट पण आम्ही काढून घेऊन चाललो आणि पार्टीचे जेवढे हिस्ट्री आहे सर्व पेपर सर्व घेऊन चाललो आहे. आता दुपारचे वाजले आहे 12:15 आणि आमची अपॉइंटमेंट आम्ही घेतली होती 12:30ची, म्हणजे 15 मिनटात आम्हाला पटापट तिकडे पोहोचायचं. कॅब बुक करायची मी प्रयत्न केला होता, पण कॅब बुक काही झाली नाही आणि खूप वेळ लागत होता, म्हणून रिक्षाने चाललं. इथे बघा तुम्हाला दिसतात आहेत ना, 12:35 झाले, 12:30 वाजले. पण आमचं अपॉइंटमेंट कशी असते, 12:30 ते 1:30च्या मध्ये तुम्ही येऊ शकता. डॉक्टर अवेलेबल असतात. तर तुम्ही इकडे तर बघू शकता, आपण चेंबूर या एरियामध्ये पोहोचलो आणि वाजले किती 12:42, म्हणजे आपल्या घरापासून आपल्याला 15-20 मिनटं तरी लागतात चेंबूरला पोचायला. आणि इकडे तुम्ही वॉलवरती बघू शकता एकदम सुंदर प्रकारे एकदम ड्रॉइंग केलेले सर्व वेगवेगळ्या प्रकारच्या कार्सची. आणि आम्हाला पहिलं समजायचं नाही की आमचे डॉक्टर कुठे असतील, तर मम्मीला मी सांगून ठेवलं होतं आपलं डॉक्टर हे चेंबूरचं जे मोनोरेल आहे त्याच्या जरा पुढे राहतात, म्हणजे त्यांचं हॉस्पिटल तिकडेच आहे. पहिलं त्यांचं हॉस्पिटल जॉय हॉस्पिटल होतं, पण जॉय हॉस्पिटल आता चेंज झालं आहे आणि त्याच्या बाजूला आता झेन हॉस्पिटल त्यांनी उघडलेलं आहे. तर बघा आपण झेन हॉस्पिटलला पोचलेलो आणि इकडेच मम्मीला आम्ही ॲडमिट केलं होतं लास्ट टाईम, तुम्हाला माहिती असेल तेव्हा. आणि राईट साईडला हॉस्पिटल आहे, तर आपल्याला OPD आपल्या लेफ्ट साईडला आहे. इकडे बघा आपले 169 रुपीज झाले आणि आम्ही इकडे वेटिंग रूममध्ये आहे. मी कसं कॅमेरा वरती करू नाही शकत, कारण सर्व पेशंट्स आहेत आजूबाजूला. आणि इकडे आपल्याला आपले सबस्क्रायबर पण भेटले आणि त्यांच्या पाठी तुम्ही बघू शकता एकदम सुंदर प्रकारे काहीतरी डेकोरेशन केलं होतं हॉस्पिटलमध्ये. तुमचं नाव सांगा. तर असे आपल्याला आपल्या फॅमिली मेंबर्स आपले सर्वीकडे असे भेटतच असतात. तर आम्हालाही खूप छान वाटतं तुम्हाला सर्वांना भेटून आणि तुमच्या सर्वांशी बोलून एकदम मस्त वाटलं आम्हाला. तर तुम्ही आता विचाराल कराल की आत्ता आम्ही कुठे चाललो आहे, तर इकडे बघा 15 किलोमीटर दाखवतो आहे आणि अर्धा तास दाखवतो आहे. आता आम्ही डायरेक्ट मम्मीला चेंबूर टू अंधेरी नेतो आहे. आणि अंधेरीला का नेतो आहे, तर आम्हाला डॉक्टरनी MRI काढायला सांगितलं आहे मम्मीचा. तर MRI काढायला आम्ही अंधेरीला का जातो आहे, तर चेंबूरलाच का नाही काढलं, ह्याचं उत्तर लास्टला देऊ आम्ही तुम्हाला. तो ऑलमोस्ट आपण अंधेरीला पोचलो. हे आपल्याला कसं माहिती पडलं, इकडे बघा आपण आपलं जे एअरपोर्ट आहे ते आपल्याला आपल्या राईट साईडला दिसतो आहे. मम्मी एकदम शांत प्रकारे सर्व बाहेर बघून एन्जॉय करते आहे, काय टेन्शन घेते का समजत नाही. इकडे बघा आपल्याला 11 मिनटं आहे आणि 4.5 किलोमीटर राहिलेले आहेत आणि आपले वाजले आहेत 3:23. इकडे बघा आम्ही सेंटरला पोचलो, जिकडे आपल्या MRI काढले जातील. आणि इकडे जे काम करतात 3:52 झाले, जे काम करतात ते सुद्धा आपले इकडे सबस्क्रायबर आहेत. खूप वर्षापासून आपले चॅनल बघतात आहे, मम्मीचे रेसिपीज बघतात आहे. आणि त्यासोबतच आपलं बोलणं तर चालू आहे, पण त्याच्या पाठी तुम्ही बघू शकता MRIमध्ये बघा 8,000 कट करून साईडला 3,500 लिहिलेले आहेत आणि CT बघा 3,500 कट करून 1,500 लिहिलेलं आहे. आणि ते म्हणूनच मी तुम्हाला ही इन्फॉर्मेशन देतो आहे की इकडे बघा एवढं स्वस्त आहे. तर जिकडे आपल्याला चांगलं होईल, स्वस्त होईल, तिकडे आम्ही तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेल. म्हणजे कसं आपले जे सबस्क्रायबर आहेत त्यांना पण काहीतरी ह्या गोष्टीपासून जरा लाभ व्हावा. आणि कुठे आलो आपण, आरती स्कॅन्स अँड लॅब्समध्ये, हे अंधेरीला आहे. आणि काय झालं इथे बघा, आम्ही वैभव हॉटेलमध्ये चाललो, कारण मम्मीली आणि मी काहीच खाल्लेलं नव्हतं. आणि मी जसं तुम्हाला तिकडे दाखवलं की 3,500, पण इथे बघा मी ऑनलाईन ट्रान्झॅक्शन केल्यामुळे मला तीच ऑफर मला अजून कमी पडली. मला ते पडलं 3,325 रुपयात. ते कसं झालं ते तुम्हाला आम्ही सांगूच. पण सुरुवातीला जरा आता जे ऑर्डर केलेलं आहे, आता जेवणाची वेळ तर झाली होती, पण मी तिकडे आम्ही पोचलो बघा 4 वाजेपर्यंत. ते हॉटेलमध्ये विचारलं मी की माझ्या आईसाठी अशी थाली आहे का, किंवा वरण भात आणि असं काय. तर ते बोलले सर आता तर संपलेलं आहे, तर तुम्हाला आता काहीतरी नाश्ता प्रकार मिळेल. तर नाश्ता प्रकार बोललो, तर मम्मीलाच विचारलं काय खाणार. मम्मी बोलते इडली वडा डोसा, काहीतरी साऊथ इंडियन डिश मागव. तर मम्मीसाठी इकडे चांगला मसाला डोसा मागवलेला आहे, एकदम छान, चव एकदम चांगली होती, एकदम व्यवस्थित. आणि हा AC हॉटेल आहे, कारण जरा रिलॅक्स वाटलं पाहिजे म्हणून मम्मीला एकदम कम्फर्टेबल हॉटेलमध्ये आणि व्हेज हॉटेलमध्ये घेऊन गेलो. आणि मी माझ्यासाठी इकडे मिसल मागवलेली आहे बघा. तर चव एकदम नॉर्मल होती, एकदम चांगलं होतं, ॲम्बियन्स एकदम चांगलं होतं, एकदम छान वाटलं. जेवतो आणि MRI काढायला जातात होता. आणि त्यानंतर मम्मीला परत काहीतरी
पियायला वाटलं, तर आम्ही ताक किंवा लस्सी, ताक तर त्याच्याकडे संपलं होतं म्हणून आम्ही लस्सी मागितली. आणि आम्ही आता कुठे आलो ते पण तुम्हाला दाखवतो. आजूबाजूचे एरिया बघून तुम्ही तिकडे राहत असाल तर तुम्ही गेस करालच की आम्ही कुठे आलो आहे. चला, मम्मी गेली आता MRI काढायला. ते मम्मीच्या गळ्यातलं ते सोनं आणि चष्मा, रुमाल ते सर्व मी हातात पकडलेलं आहे. आणि बघूया आता किती वेळ लागतो. आता वाजले आहे 4:50 आणि मम्मीला जाऊन 15 ते 20 मिनटं झालेली आहे. आणि मी तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन देतो बघा. त्यांचे ब्रांचेस अंधेरी, परेल, बोरिवली, ठाणे या सर्व ठिकाणी आहेत. तर तुम्ही तिकडे लाभ तुम्ही घेऊ शकता त्यांचं. आणि हे सर्व रेट्स पण मी तुम्हाला शेअर करतो. जर तुम्हाला युजफुल असेल, तुम्ही कधी करू शकता, तर तुम्ही इकडे रेट्स बघून घ्या आणि कम्पेअर करा. मावशी, नाव सांगा तुमचं नाव. रमीला एकनाथ पाटील. कुठे राहता तुम्ही? नाला सुपार. कसं वाटतं फोटो? मजा काढणार. कसं वाटतं तुला? काय भीती वाटते माहिती आहे आतमध्ये. हे काय गाऊन दिलं खायला का? हे गावं दिलं ना गावं. तिकडे जे आपले सबस्क्रायबर होते त्यांची पण ड्युटी आता संपलेली, म्हणून ते पण आता बाय करून आपण चालले घरी. आणि इकडे आमचा MRI सुद्धा काढून झालेला आहे. इकडचे हे जे स्टाफ होते ज्यांचं आपण नाव विचारलं, खूप हेल्पफुल होते. त्यांनी आम्हाला जेवण कुठे जेवायचं ते सुद्धा दाखवलं. नंतर बाहेर येईपर्यंत ड्रॉप केलं. आणि त्यांना आपल्या यूट्यूब चॅनलबद्दल माहीत नव्हतं, तर आम्हीसुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलबद्दल त्यांना सांगितलं. एका पेपरवरती मी त्यांना लिहून दिलं की यूट्यूबमध्ये शुभांगी कीर बघा, तुम्हाला तुमचं फोटो येईल. एकदम खुश झाले ते, एकदम मस्त हॅपी होते. आणि तुम्हाला इकडे दाखवतो की जे जिकडे आलो होतो सिटीज आरती स्कॅन्स लॅब, ते बरोबर HDFC बँकच्या बाजूला आहे. ओके, तर त्यांना आम्ही बाय बाय केलं आणि आम्ही घरी निघालो. इथेसुद्धा मी कॅब बुक केली असती, पण आता संध्याकाळची वेळ झाली होती म्हणून कॅब मला 400 रुपये दाखवत होते. आणि इकडे काय बोलते माहिती आहे का, मम्मीला मी विचारतो इकडे डोकं दुखतं आहे का. मम्मी बोलली हो, डोकं जरा जड झालं आहे, जरा हेवी वाटतं. कारण तिकडे आतमध्ये गेली ना, एकदम डोक्याचं हतोडी मारतात ना, असंसारखं आवाज होतं. आणि तेच मला भीती होती की मम्मीला कसा आवाज सहन नाही होत आणि जरा टेस्टसाठी तरी आतमध्ये जावंच लागेल. 44 मिनिट्स राहिले 11 किलोमीटर. आणि मी तुम्हाला बोललो कॅब का नाही बुक केली, कारण कॅब थोडीशी इकडे डबल प्राइजेस लावलं होतं, म्हणून आम्ही आता परत जरा रिक्षाने चाललो आहे. इकडे अंधेरी फ्रॉम वाया पवई टू विक्रोली आपण जाणार आहे. इकडे बघू शकता या डायरेक्शन लेफ्ट साईडून तुम्हाला पवई एकदम व्यवस्थित दिसेल, एकदम छान वाटते. आणि आपलं हे लेफ्ट साईडला आपलं पवई लेक आहे. तिथून पण आपलं घर 10 मिनटाच्या अंतरावर आहे. आणि तरी मी मम्मीला मध्ये विचारतच होतो की कसं वाटतंय, कारण मला माहिती आहे की मम्मीचं डोकं दुखणार आहे आता, कन्फर्म आहे का. आणि इकडे आपण आलेलो आहे आता गांधीनगर ब्रिजवरती. लेफ्ट साईडला तुम्हाला कांजूरमार्ग, तर राईट साईडला तुम्हाला असं विक्रोली दिसणार आहे. या मीटरवर 182 झाले. आपका कितना हुआ? 183. सेम झाले. हे बघा, हे मशीनमध्ये टाकतात ना मोठी. आमची दिलू कुठे आहे? तर आम्ही बघा इकडे आलेलो आहे. इकडे आपली छत्रीची पिशवी, इकडे ते MRI केलेलं. आणि ते नाव काय ह्यांचं? आरती स्कॅन अँड लॅब. अशा वेगवेगळ्या ठिकाणी आहे, इकडे ठेवतो ते. आणि हे जे रिपोर्ट मम्मी उद्या आपल्याकडे ऑनलाईन पण येतील आणि हार्ड कॉपी पाहिजे तिकडे जाऊन घ्यायचं. आता मम्मीचं डोकं एकदम दुखायला लागलं इकडे, आवाजाने एकदम सरबरी झाली असेल ना. एक आहे की मम्मीला आवाज सहन होत नाही, जराही आवाज, ट्रेनचा आवाज, गाड्यांचा आवाज, इवन भांडण पण असेल ना तरी मम्मीचं डोकं एकदम हलायला लागतं. तर आम्ही थोडंसं रेस्ट घेतो. मला पण जरा असं झोपसारखं वाटतं आहे, मी पण जरा रेस्ट घेतो. आणि सर्व डिटेल आम्ही ब्लॉगमध्ये सांगू. काय एक्सपिरियन्स आज झाला ना, ते मला वाटतं ही बोलणं आजचं जे आपलं असेल ते व्हॅल्युएबल होईल, तुम्हाला पण कुठेतरी उपयोगी पडेल. तर बोलूया, पण जरा रेस्ट घेऊया आपण. तुला गरगरत आहे का? मी नाही गरगरत नाही, डोकंही झालं तुला कसा आवाज ना भाई, आवाज ना तिकडे त्या मशीनमध्ये. माझी रिंगटोन कशी वाटली तुम्हाला? कोणाचा फोन आहे? ताईचा. हॅलो, काय करते? काय ना, तर मम्मीला आवडलेलं कॉल पण बोलत कट झाला. हां काय? हां घे, बोल मम्मीशी.
तू आज आज चौथ्यांदा फोन लावला. एक मिनिट थांबा जरा. हां हां. इथं पण लावलं. कसं आईला डॉक्टरकडे नेलंय ना, तर मुलीचं जे वरती खाली होतंय म्यूट केलंय मी, तिला ऐकायला येत नाही. कारण बोललो ना जरा त्या मशीनमध्ये गेली आणि डोकं जरा जड झालं, डोकं जरा दुखतंय. आणि तुम्ही एवढं लांब काय, जरा जवळ या, जवळून बोलूया आपण, बरोबर ना मी? हां बोल. आणि बाबू झोपली. बाबू झोपली आहे? आणि तिला फिरवत होते ना, आता झोपली. हां फिरवत होती, झोपली. तर बाबू आमची झोपलेली आहे, हां. ताई तिला फिरवत होती, झोपलेली आहे. आणि मुलीचं लक्ष अर्ध तिकडे तर अर्ध इकडे. बोलूया आपण, कंटिन्यू करूया थोड्या वेळानंतर. काय करते तू आता? तर टायटल आपण दिलंय की मम्मीला डॉक्टरकडे नेतोय. पण त्यांना जरा जवळ घे. अरे तुम्ही एवढं लांब का जाता, मला समजतच नाही. जरा जवळून येऊन बोला. असं जरा जवळ आला की कसं व्हॉइस क्लॅरिटी पण येईल आणि तुम्हाला आम्ही स्पष्ट दिसू. बघा आम्ही कसं दिसतोय. हां, तर पहिला प्रश्न, मम्मी कशी आहे? कशी आहे तू? बरी आहे. बरी आहे, पण मी तुम्हाला आता रिॲलिटी सांगतो. मम्मीला ना आवाज सहन होत नाही, मम्मीला भांडणं सहन होत नाही, मम्मीला असं झगडा झाला तरी आम्ही पाठवत नाही, भांडणं झाली तरी पाठवत नाही. आवाज सहनच होत नाही. हॉर्न्सचे पण आवाज सहन होत नाही. काय होतं माहिती आहे का, स्ट्रोक आल्यापासून मग डोका एकदम जाम होतं ना मम्मी, एकदम सरभरल्यासारखं होतं. तर आम्ही त्या गोष्टीपासून अवॉइडच करतो. आता ती जाऊन आली आहे ना, तर त्या मला वाटलेलंच होतं. तर मला एक असं जे स्पेशलिस्ट आहेत, आय गेस हा सजेशन राईट आहे का रॉंग, तू जेव्हा आतमध्ये गेली MRI काढायला, मॅग्नेटिक रेझोनन्स इमेजिंग हा त्याचा फुल फॉर्म MRI, आणि हे खूप कॉस्टलीमध्ये असतं. सुरुवातीला सांगतो 7,000 आम्हाला सांगितले होते हॉस्पिटलमध्ये, आणि मी जिकडे गेलो सर्व दाखवलं तुम्हाला, तिकडे मला अर्ध्या किमतीत म्हणजे 3,500 रुपये झालं. हेच बेनिफिट मला आपल्या सर्व सबस्क्रायबर फॅमिलीला द्यायचं होतं, म्हणून मी ते दाखवलं कोणतं शॉप आहे त्यांचं. मुंबई हे काही प्रमोशनल व्हिडिओ नाही. आपले सर्वांचे कुठे ना कुठे बोलतात ना, उपचारासाठी तरी स्वस्त पाहिजे, उपचार स्वस्त झाले पाहिजे तर माणसं बरे होणार. उपचार महाग झाले तर माणसं बरं नाही होणार. हा एक थॉट तुम्हाला कसं वाटलं? तर तेच मी म्हणून त्यांचे ब्रांचेस आहे. आम्ही गेलो होतो ते अंधेरी, बरोबर HDFCच्या बाजूला होतं बघा अंधेरीला. आणि तू कसं बघितलं ते पहिलं सांग. हां, तर आपण गेलो झेन हॉस्पिटलला, चेंबूरला आहे. आणि आमच्या जे डॉक्टर आहेत, जर कोणाला पोटाचा प्रॉब्लेम असेल, पोटाचे N नंबर ऑफ प्रॉब्लेम्स असतात, जसं अल्सर कोलायटिसचा सर्वात मोठा प्रॉब्लेम झाला किंवा XYZ, तर तिकडचे वन ऑफ दी पोटाचे वन ऑफ द बेस्ट डॉक्टर इज रॉय पाटणकर सर. डॉक्टर रॉय पाटणकर सर, मी त्यांना सरच म्हणणार, एवढे मोठे डॉक्टर आहेत. आणि झेन हॉस्पिटल त्यांचंच हॉस्पिटल आहे. आणि आपल्याकडे एक सबस्क्रायबर होमस्टेमध्ये आले होते, ते लेडी पण त्यांचे ते पण म्हणतात. आणि त्यांचं अपॉइंटमेंट लगेच मिळत नाही, 1 महिना अगोदर तुम्हाला घ्यावं लागणार. ते कधी फॉरेनला असतात, इंडियामध्ये असतात. पण वन ऑफ द बेस्ट डॉक्टर आहे. तुम्हाला आम्ही हायली सजेस्ट करू. 100% असेल तर 200% देऊ मी तुम्हाला, पण त्यांना सजेस्ट करू पोटासाठी. मम्मीला अल्सर कोलायटिसचा जो प्रॉब्लेम होता तो त्यांनी डिटेक्ट केला. हे वायर्स टाकतात आपल्या खालून आणि सर्व आतमध्ये चेक करतात पोटात की कुठे काय प्रॉब्लेम आहे. CD पण आम्हाला बनवून दिली होती त्याची, तर त्याच्यावरून माहिती पडलं. मग औषधं दिले आणि त्यानंतर मम्मीचं चालू. मम्मीला सुरुवातीला नेहमी लूज मोशन, नेहमी जुलाब, काय खाल्लं की जुलाब, अशी पातळ झाली होती. तर त्यांनी चांगलं केलं म्हणून आपल्या फॅमिलीमधून कोणाचं तरी भलं व्हावं म्हणून ते एक डॉक्टर आहे. आणि डोक्याच्या डॉक्टरसाठी आपण बॉम्बे हॉस्पिटलला गेलो होतो. त्यांच्या परत आम्ही ट्रीटमेंटला होतो तेव्हा त्यांच्याबद्दल डिटेल सांगू. ती एक इन्फॉर्मेशन झाली. दुसरी इन्फॉर्मेशन ते तुम्हाला आता दाखवलं ना, तिकडे अजून एक इन्फॉर्मेशन. तर काल मम्मीचं हे आम्ही स्टूल रिपोर्ट घेऊन गेलो होतो. स्टूल रिपोर्ट काढायला सांगितलं ना, रेग्युलर स्टूल रुटीन. तर इकडे आम्हाला 150 रुपीजला ते टेस्ट पडलं. आणि हेच टेस्ट मी ह्यांच्याकडे जे आता गेलो होतो ना अंधेरीला, तर तिकडे 100 रुपयाला. तर मार्जिन त्यांची चांगली आहे. तर तुम्ही तिकडे लाभ घ्या. तिकडे सर्वांनी त्यांचं अंधेरी, ठाणे, वाशी, पुण्याला पण त्यांनी नवीन उघडलेलं आहे. एकदम छान आहे त्यांचं. आणि त्यावरून सांगतो, हे मी कसं शोधलं तू विचारते ना. तर झेन हॉस्पिटलमध्ये गेलो, औषधं घ्यायला गेलो. डॉक्टर बोलले की सर्वात आधी MRI का, आणि कुठचा MRI हा पण प्रश्न पडला. MRI मम्मीचा काढायचा आहे तर पाठचा काढायचा आहे, पाठच्या कंबरेचा. तर का, कारण मम्मी बोलली मम्मी जिकडे आपण जीवदानीला गेलेलो माहिती आहे आपल्या विरारच्या फ्लॅटच्या इकडे, तेव्हा ती पडली आहे ना, तेव्हापासून तिला अजून दुखायला लागलं आहे ते, बरोबर. तर गुडघे तर दुखतातच आहे तिचे, त्यासोबत तिचे कंबर पण दुखते. तर MRI पाठच्या कमरेचा आपण काढायला गेलो होतो. तर डॉक्टरनी सांगितलं काढा MRI.
ते काय असं नाही म्हणत की इकडनंच काढा तिकडनं काढा. मग जैन हॉस्पिटल म्हणजे तिकडे गेलो आणि बाकीच्या पण वेगवेगळे हॉस्पिटल्स आणि नियर बाय सेंटर्स आहेत ना MRI, त्यांना चेंबूरमध्ये विचारलं तर सर्वांनीच मला 7,000 सांगितले. तर मग मी ऑनलाईन सर्च केला, कारण आपल्याला रेट माहिती पडतो MRIचं रेट काय असेल. MRI ते कॉन्ट्रास्ट नव्हतं, दुसरा जो प्रकार होता तो टाकला ना आणि तिकडे आला मला 3,500 ते 4,000 रुपयाचा रेट आहे. तर मग कालच आपण डिस्कस करत होतो ना की ऑनलाईनमध्ये फसवी होते. सर्वीकडे फसवी नाही होत. आपण स्मार्टली राहायला, कारण खूप आता यूट्यूब पण बघा ना, यूट्यूबमध्ये काय आम्ही तुम्हाला फसवायला बसलो आहे का? हे पण तर ऑनलाईनच झालं ना. तर कुठे चांगलं आहे कुठे नाही चांगलं हे आपल्याला समजलं पाहिजे. त्यानंतर मग आपल्या बाजूला सबस्क्रायबर पण होते. आम्ही बघा तिकडे हॉस्पिटलमध्ये त्यांच्याबरोबर व्हिडिओ पण काढलाय. ते पाठी ते ग्रास होतं मस्त तिकडे. तर तिकडे बसलो मी, MRIचं टाकलं 3,500 ते 4,000 मला रेट सांगितले. मम्मीला दाखवले बघ इकडे 7,000, तिकडे अर्ध्या किमती, 3.5 म्हणजे अर्ध्या आपला किमती. पेशंट चांगला चालणारा असला ना तर आपण MRI कुठे पण करू शकतो. पहिली सर्वात मेन गोष्ट, पैसे एका साईडला, पेशंट एका साईडला. पेशंटची हालत जर मुव्हेबल असेल, मम्मीला मी विचारलं बघ आपल्याला वाशीला किंवा अंधेरीला मी तुला नेणार आहे, तर तुला जमेल का, तुला एनर्जी आहे का, तुला गरगरता आहे का, हे सर्व प्रश्न विचार, तुला भूक लागली आहे का, हे सर्व प्रश्न विचार. सर्व पॉझिटिव्ह आल्यामुळे मम्मीला बोललो चल आपण जाऊया. मग तिकडून रिक्षा केली, अंधेरीला गेलो. रिक्षाचे काहीतरी 250 रुपये लागले अंधेरीला जायला. रिपोर्ट काढले. रिपोर्टच्या अगोदर मम्मीला चांगल्या हॉटेलमध्ये नेलं, तुम्हाला हॉटेलचा पण ब्लॉग दाखवला. तिकडे आम्ही जेवलो, नॉर्मल जेवलो, कारण वरण भाताला विचारलं थाली आहे का, थाली नाही बोलला तो, म्हणून मग ते मागून खाल्लं. मग त्यानंतर आपण सेंटरला आलो, MRI केला आणि मग घरी आलो. घरी यायचे आमचे झाले 200 रुपये. तर टोटल 450 रुपयामध्ये आम्ही जाऊन आलो. म्हणजे MRI झाला 3,500चा, ट्रॅव्हलिंग झाले 500 रुपये. ठीक आहे, तर झाले 4,000 रुपये. तरी 7,000, 4, 5, 6, 7, 3,000 तरी वाचले आपले. होय. हां, तर ते कसं केलं, ऑनलाईन मी गुगलवरती टाकलं MRI स्कॅन करायचं आहे जो लिहिलं होतं ते त्यांनी, तर त्याच्यात मी टाकलं आणि पहिले 2 वेबसाईट उघडल्या. त्या वेबसाईटवर टाकलं, मम्मीचं नाव टाकलं, मम्मीचं एज टाकलं, काय करायचं ते लोकेशन टाकलं, मुंबई सिलेक्ट केलं आणि त्यांनी मला ब्रांचेस दिले. त्या ब्रांचेसमध्ये जे गेलो तेच ब्रांचेस आले. त्या ब्रांचेसमध्ये गेलो आणि झालं व्यवस्थित. त्यांना मी पैसे पे नाही केले. मी तिकडे एक बोललो पे इन सेंटर ऑप्शन होतं, तर त्यावर क्लिक केलं. मग त्यांचं मला कॉल आलं की तुम्ही अपॉइंटमेंटसाठी बुकिंग केली आहे का, तर मी बोललो हो 3 ते 6 मध्ये केलं आहे. तर तिकडे आमची अपॉइंटमेंट बुक झाली. आम्ही तिकडे गेलो आणि झालं म्हणजे मम्मीला चेंज केलं. त्यानंतर ते बोलले तुम्हाला पेमेंट करावं लागेल. मग तिकडे मी ऑनलाईन पेमेंट केली 3,325 रुपये. तुम्ही तर म्हणते 3,500, मग इकडे पण कमी कसे झाले. तर त्यांची परत मला मी 2 वेबसाईटला कॉन्टॅक्ट केलं होतं. ठीक आहे, तर पहिल्या वेबसाईट तुम्हाला बुकिंग मिळाली, दुसऱ्या वेबसाईटवाले म्हणाले आम्ही त्यांच्यापेक्षा तुम्हाला चांगली ऑफर देऊ. त्यांनी मला विचारलं तुमचं कुठे बुकिंग झालं. मी बोललो मला अंधेरीला 3,500 बुकिंग झालं. ते बोलते सर हम लोग अगर आप हमारी तरफ से ऑनलाइन पेमेंट करोगे तो आपको 5% ऑफ मिलेगा. म्हणजे त्याच्यातही मला 325 म्हणजे 175 रुपीज ऑफ, म्हणजे माझा रिक्षाचं भाडं आला. तर माझं टोटल खर्च MRI मध्ये झाला 3,325 रुपये, कारण मी जीपे केलं, गुगल पे केलं. जर कॅश केलं असतं तर 3,500 रुपये. तर ही इन्फॉर्मेशन मला तुम्हाला द्यायची होती. आणि ते सेंटर चांगले आहेत. थोडंसं हे होणार की जरा जावं तर लागणार, पण पेशंट जर आजारी असेल, पेशंट मुव्हेबल नसेल, तर जिकडे आहे तिकडे करून घ्या, कारण पेशंटला त्रास देऊ नका. बरोबर, ते 2,000 वाचवायला जाल आणि 20,000चं नुकसान करून बसाल, काय सिरियस कंडिशन झाली तर. पण जर चांगला असेल, मुव्हेबल असेल, तर आपले पण नेबर मम्मी आपल्याला विचारतात ना की एवढं महाग आहे आपण कुठे काय करू शकतो. तर मला एक माहीत नव्हतं कुठे सांगायचं आणि एक्झॅक्ट लोकेशन काय. तर आम्ही प्रत्यक्ष जाऊन बघितलं, एकदम चांगलं आहे. आणि थोडीशी भीती वाटते ना, कसं वाटतं आतमध्ये गेल्यावर. आतमध्ये भुयारात कसं जातात गुपात, तसं एकदम त्या मशीनमध्ये टाकतात आतमध्ये. आणि मग सर्व म्हणजे आतली तसे लांब करून डोक्यासकट आणि कानामध्ये देतात लावायला. काय ओके, इकडे मम्मीला मी कट करतो. आणि मला जरा स्पेशलिस्ट जे असतील ना त्यांना एक विचारायचं आहे, ते कानाला जे लावायला देतात ते आवाज कमी होण्यासाठी. तर आपल्याकडे एक योगा इयर प्लग असतात, योगाचे इयर प्लग. ते असे स्क्वीज करायचे असतात आणि टाकायचे असतात, आतमध्ये जाऊन परत उघडतात, पण ते कान बंद होतं. असं ना ऐकायला येत नाही, एकदम कमी. तर माझ्या हिशोबाने ते दिलं पाहिजे पहिलं, आणि त्याच्यावरती ते दिलं पाहिजे. हे माझं सजेशन जर राईट असेल तर आय गेस हे सर्वांनी अप्लाय केलं पाहिजे. आणि ते तुम्हीच जे मेडिकल स्टाफवाले आहेत ना, ते तुम्हीच अवेलेबल करून ठेवा आणि द्या जरा. काय माहिती का, ते आवाज सहन नाही होत.
तर एकदम इरिटेटिंग होतं. भीती आणि वाटते. त्यानंतर मग मम्मीकडे मी लक्ष देत होतो रिक्षातून की बाबा काय परत डोक्याचा परत हे नाही झाला पाहिजे, बरोबर ना. तर हा एक सजेशन जर ॲप्लिकेबल असेल तर प्लीज स्पेशलिस्ट जे असतील MRI मध्ये त्यांनी ते योगाचे स्क्वीज असे करतात आणि कानात टाकतात आणि सोडतात. मग ते कानात पॅक होतं, ते जाम होतं आणि काहीच ऐकत नाही. मग त्याच्यावरती ते द्या. जर तुमचे काय टेक्निकल एक्सपर्टीज असेल नाही चालत तर नका करू, पण हे चालत असेल तर वेल अँड गुड, कारण अशा पेशंट लोकांना तरी जरा चांगलं वाटेल. आता मम्मीचं वजन आहे 69 kg. मम्मीचं वजन मी 3 वर्षापासून 66वर मेंटेन केलं होतं. पण आता गावी गेली होती ना होमस्टेच्या चक्करमध्ये, तिची वॉकिंग नाही, माझी वॉकिंग नाही. माझा 75 to 80 किलो झाला आहे. काजल तर 56 पासून 60 झाला आहे. प्रत्येकाने 4-4 किलो वाढवलेले आहे. इव्हन भाईनी पण इकडे राहून 1 किलो वाढवलेलं आहे स्वतःचं. ठीक आहे, तर जोक्स साईडला ठेवूया आणि तुम्ही पण आपलं वॉकिंग करत राहा. आपला वेट जास्त वाढवू नका. आता मम्मीचं 69 मी ट्राय करेल 68, 60 नंतर आरामात जरा कमी करायचं, झटकन कमी नाही करायचं, नाही तर अशक्तपणा येतो. चला मम्मीला एक क्वेश्चन विचारतो. परवा तू रेसिपी बनवलेलीस बघ, पिवळे येल्लो मेदू वडे. तर तुला जे क्वेश्चन विचारतो ते ऐक. तू तिकडे उभी होतीस, किती वेळ उभी होतीस? 15 मिनिटं 20 मिनिटं 15-20 मिनिटं उभी होती. 15-20 मिनिटाचे उभे राहिल्यावर तुझी कंबर दुखायला लागली का? दुखायला लागलं. समजलं. आता तुम्हाला समजतंय की तुम्ही रेसिपी का नाही दाखवत. आम्ही तुम्हाला ब्लॉगिंग चॅनलवरती आम्ही दाखवणार, पण जरा आरामात दाखवणार. काय माहिती आहे का, एक्सपर्टला जरा प्रॉब्लेम झालं तर मला आवडणार नाही ते, म्हणून आम्ही व्लॉग्स करतो. उलट रेसिपी बनवणं तर सोपं आहे. रेसिपी घरच्या घरी शूट होतात. व्लॉगिंग करणं कठीण आहे. बाहेर जाऊन व्लॉग करणं, सर्व दुनिया दाखवणं, आपली हे दाखवणं, तर ते कठीण आहे. रेसिपी बनवणं सोपं. उलट मला रेसिपी शूट करून तुम्हाला दाखवायला आवडेल, पण मम्मीला त्रास होईल तर आम्ही नाही करते. बरोबर आहे ना. उलट मम्मीला पण आवडतंय, पण करणार थोडा ब्रेक घेऊन आरामात करणार. मग तुम्हाला रेसिपी नवीन आणि चांगले दाखवणार, जे तुम्हालाही बनवायला सोपे जातील. बरोबर. तो एक रिझन, मला तेच एक्झाम्पल थ्रू सांगायचं होतं. आणि ताईचा जीव बघितला कसं वरती खाली होते. हां, तर माझ्या हिशोबाने प्रत्येक आईला जी मुली आहे ते एक चांगला रोल प्ले करतात. बरोबर ना. मुलींचा जीव आईवरती आणि वडिलांवरती खूप जास्त असतं. आणि मुलांचा पण असतो. मुलगा समोर असल्यामुळे काय वाटत नाही. मुलांचा तर मी सांगतोच होता. आपल्या होमस्टेमध्ये पण आईला घेऊन एक मुलगा आलेला बघ. कुठून आला होता तो? सातारावरून कुठून तरी है ना. एवढा शिकलेला होता तरी तो आईला एकटा सोडत नव्हता. डॅडी नव्हते तरी तो आईला घेऊन सर्व फिरवतो, आईची इच्छा पूर्ण करतोय. आता स्वतः पण सर्व चांगलं शिकतोय. तर मुलं पण काय पाठी नाहीत मुलींसोबत. तर एवढं सर्व सांगितलं. मला सर्व डिटेल्स द्यायची होती की तुम्ही कसं तुमचं एमर्जन्सीमध्ये पैसे सेव्ह करू शकता. जसं आम्ही ट्राय केलं. आणि स्मार्टली ऑनलाईन ट्रॅकिंग करायची, कुठे काय कसं आहे ते बघायचं व्यवस्थित, आणि त्यानंतरच पुढे प्रोसिजर करायची. पेमेंट पहिलं नाही करायचं कधी. आणि वेबसाईटवाल्यांनी पण पे इन असं म्हणजे बोलतात ना, नंतर पेमेंटचं सिस्टम COD आणि किंवा असे पेमेंटचे सिस्टम झाल्यावरती ठेवलेले तरी बरे होतील. चार्जेस कमी. तिकडे जावा तुम्ही. आमचं कोणतं डॉक्टर आहे ते पण तुम्हाला सांगितलं. मम्मीचे औषध पण जरा चेंज केले आहेत. आणि परत हे रिपोर्ट जे आले आहेत ते रिपोर्ट्स आणले ना आपण तिकडनं. हां, तर रिपोर्ट्स मला परत नेक्स्ट सेम 7 दिवसांनी मला बोलवलेलं तिकडे. तर मला त्यांना रिपोर्ट्स दाखवायला जायचे आणि परत महिन्यानंतर मम्मीचं अपॉइंटमेंट घ्यायचं. असं फॉलोअप आमचं चालू राहणार आहे. आणि 2-3 दिवसांनी काल, आणि तुझं कालपासून BPची गोळ्या किती घेतलीस तू? काल पण घेतली, आज पण घेतली. आज सकाळी घेतलीस आणि काल संध्याकाळी घेतली. हां, तर मम्मीचा BPचा पण थोडासा इश्यू होतोय, म्हणून BP पण चेक करून मम्मीचा BP आम्ही कंट्रोलमध्ये ठेवतो आहे. आणि ह्याचा सर्वात बेस्ट मी हे का विषय काढतो, कारण ह्याच्यानी तुम्हाला काहीतरी उपयोग होईल, तुमचा काहीतरी फायदा होईल. मम्मीचा BP हा वाढत का नव्हता मम्मी? मी ते हे करायची ना. हां, हे करायची म्हणजे ह्याला म्हणतात अनुलोम विलोम. एका नाकाने घ्यायचं, दुसऱ्या नाकाने सोडायचं, पण सरळ आणि ताट बसायचं. ठीक आहे, ते करत राहायचं. आणि जमलं तर दिवसातून अर्धा-1 तास करायचं. ते 1 मिनिटाने होत नाही. ते मम्मी करत होती, म्हणून अजूनपर्यंत 1 महिना तरी मम्मीने BPची गोळी नाही घेतली होती. आणि हे का घ्यायला लागली BPची गोळी?
मी ते करत नाही. मम्मीने जरा सोडलं, कंटाळा करायला लागली, तर मी तुम्हाला सजेस्ट करेल की नाही, प्रत्येकाने, कंटाळा नाही करत. हे काय नाही काय मग दुखत राहतं ना मध्ये मध्ये. मग ते कंटाळा येतो ना, हा, मग तसं मन नाही लागत. मन नाही लागत. तर तरी पण ब्रिथिंग एक्सरसाइज तुम्ही करा, अनुलोम विलोम करा, कपालभाती करा. कपालभाती नंतर नका करू, बीपीचा प्रॉब्लेम असेल तर नका करू पण शकता, पण सल्ला घेऊन करा. पण अनुलोम विलोम आणि नॉर्मल डीप ब्रिथिंग तरी तुम्ही करू शकता. हे मी का सांगतोय, कारण इकडे इम्प्रूव्हमेंट दिसतंय म्हणून मी तुम्हाला सांगतोय. चांगलं पाणी बिणी पित राहा. आणि डॉक्टरांनी तुला काय काय करायला सांगितलंय? चालायला सांगितलंय ना. वॉकिंग करायला सांगितलंय, म्हणून MRI काढलाय. आता बघूया त्याच्यामध्ये काय रिपोर्टमध्ये तर कमरेचा काय दाखवते. आणि जर चांगलं झालं तर चांगलं, आणि नाही चांगलं तर औषधं करू द्यायचे. बरोबर. अजून काय सांगायचं राहिलं? चालायला लागलं ना, असं वॉकिंग करायला चालायला लागले की कंबर पकडते. हां, कंबर दुखते. जास्त वेळ उभा राहिला तरी पण कंबर दुखते. आय गेस मी तुम्हाला पूर्ण सकाळपासूनचं मम्मीला डॉक्टरकडे नेलं, ट्रीटमेंट घेतली, इकडे आलो, सर्व तुम्हाला मी सांगितलं. ठीक आहे. तर अजून पण आम्हाला काही इन्फॉर्मेशन माहिती पडली तर आम्ही तुमच्याबरोबर शेअर करू, आणि त्याच्यामध्ये तुमचंही बेनिफिट झालं तर आम्हालाही छान वाटेल. आणि तुम्ही एक काम करू शकता, आमच्यासाठी जर काय करायचं असेल तर व्हिडिओला 2 गोष्टी करत राहा नेहमी. व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला सर्वांसोबत शेअर करा. म्हणजे जी ही इन्फॉर्मेशन आहे आम्हाला सर्वांकडे पोचवायची, ती सर्वांकडे पोचली पाहिजे. अजून एक सांगायचं की सबस्क्राईब बटन आहे ना, त्याला सबस्क्रिप्शन करा आणि ऑलवर क्लिक करा. हे फ्री आहे. लाईक करणं, कमेंट करणं, सबस्क्राईब करणं आणि व्हिडिओ शेअर करणं फ्री आहे. याचे कोणते चार्जेस लागत नाही. तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. बाय बाय. बाय.